सुस्वागतम. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण विषय मराठी अंतर्गत अर्धा र पासून तयार होणारे शब्द म्हणजेच जोडाक्षरयुक्त शब्द वाचन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात जोडाक्षरे वाचनाला. द्राक्षे, छिद्र, उग्र, भद्र, ग्रंथ, ग्रह, ग्रीस, व्याघ्र, ग्राम, वज्र, शीघ्र, प्रथा, प्राण, प्रजा, प्रीती, प्राणी, फ्रेम, फ्रेंच, फ्रांस, ब्रश, ब्रास, ब्रेन, ब्रेड, भ्रम, रुद्र, मुद्रा, भ्रांती, शुभ्र, एकाग्र, इब्रत, कुशाग्र, ग्रहण, ख्रिश्चन, द्रावण, प्रकार, प्रेक्षक, प्रहार, प्रारब्ध, प्रशस्त, प्रक्षुब्ध, भ्रमण, भ्रमर, भ्रामक, ब्राझील, मुद्रांक, मुद्रक, सप्रेम, ग्रंथपाल, ग्रंथालय, भ्रमणध्वनी. धन्यवाद.